सारिका रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एकदम मऊ लुसलुशीत अशा झटपट बघा आंबोळी कशी करायची ते पाहणार आहे। ह्या एकदम अशा झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होतात। तुम्हाला तेच नाश्त्याला खाऊन कंटाळा आला असेल, पोहे उपमा, तर तुम्ही अशी झटपट आंबोळी बनवून खाऊ शकता। तुमची इच्छा झाली तर अशी 10 ते 15 मिनिटात तुम्ही बनवून खाऊ शकता। डाळ तांदूळ भिजवायची गरज नाही, फर्मेंट करायची गरज नाही। अशी तुम्ही आंबोळी ही मऊ जाळीदार आणि एकदम मऊ लुसलुशीत एकदम छान अशी 10 ते 15 मिनिटात बनवून खाऊ शकता। तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। ते बघा, सर्वप्रथम मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ही वाटी घेतलेली आहे। त्याने सगळं मी साहित्य घेणार आहे। बघा, एका वाटीचं किंवा कपचं प्रमाण घ्यायचं। त्याच वाटीने बघा मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे। तुम्ही जाड रवा किंवा बारीक कोणताही वापरू शकता। आणि त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत। आता हे मी बघा हे वाटून घेतलेलं आहे। असं जादा भुगा पण करायचा नाही, जादा पावडर पण करायची नाही, असं आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे। बघा, त्याच्यामध्ये मी बघा 1 वाटी, त्याच वाटीने 1 वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे। बघा, अर्धी वाटी पाणी। आता अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे। आपण लागेल तसं वाटताना पाणी घालून हे वाटून घेणार आहे। बघा, मी अजून वाटताना अर्धी वाटी पाणी घातलं होतं। बघा, अजून अर्धी वाटी पाणी घालून हे वाटून घेतलेलं आहे। आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे। असं छान असं हे लागलेलं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं काढून घ्यायचं, म्हणजे अन्न पण वाया जात नाही। बघा, एकूण मी याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे सगळं, आणि छान असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे। बघा, आता याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो भिजण्यासाठी आपण ठेवणार आहे। बघा, याच्यावर झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनटं हे बाजूला ठेवून देऊया। हे भिजतंय तोवर आपण चटणीची तयारी करूया। बघा, त्यासाठी मी इथे त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने बघा मी डाळवं घेतलेलं आहे अर्धी वाटी। दोन्ही पण समान घ्यायचं आहे आपल्याला। बघा, आणि ते बघा मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। बघा, आणि इथे अर्धा इंच आलं आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आणि इथं चवीनुसार मीठ घालून घेऊया। याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घालते। पाणी लागेल तसं घालायचं, नंतर लागलं तर पाणी घालून आपण हे छान असं वाटून घ्यायचं। बघा, मी हे वाटताना याच्यामध्ये 1 चमचा दही घातलं होतं, माझं सांगायचं राहून गेलं। आता आपली चटणी तयार झाली, त्यासाठी तडका देणार आहे। त्याच्यामध्ये तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 1 टीस्पून मी मोहरी टाकलेली आहे। मोहरी छान तडतडलेली आहे। आता त्याच्यामध्ये 7 ते 8 मी कढीपत्त्याची पाने बघा टाकलेली आहेत। बघा, छान असं आता कढीपत्ता छान आपला परतलेला आहे। त्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, लाल मिरच्या। छान असा आपला तडका झालेला आहे। बघा, आता मी छान असं हे बघा झालेलं आहे। आता गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये गॅस बंद केल्यानंतर बघा अर्धा टीस्पून मी हिंग घालते। गॅस बंद केल्यानंतर हिंग घालायचा। बघा, तेलात छान असं आहे आता मस्त असं परतलेलं आहे। बघा, आता तडका आपण चटणीवर घालून घेऊया। असा वरून तडका घातल्यामुळे चटणीला छान असा स्वाद येतो। आता मिक्स करून घेऊया। आपण वाटतानाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालणार नाही। आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे। बघा, चटणी तयार झालेली आहे, आपण आता बाजूला ठेवून देऊया। आणि हे पण आपलं मिश्रण छान असं भिजलेलं आहे। रवा बघा छान असा भिजलेला आहे, त्याने पाणी छान असं शोषलेलं आहे। बघा, हे आता हलवून घेऊया, छान असं हलवून घ्यायचं। बघा, जरा तर तुम्हाला हे जर थोडं जास्त घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं। मी 3 ते 4 चमचे याच्यामध्ये पाणी घालते। बघा, इथे 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं, जादा घालायचं नाही। हे आपल्याला थोडं घट्टच ठेवायचं आहे। बघा असं, आणि त्याच्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ घालते। बघा, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं। आणि जेव्हा आपल्याला हे बनवायचं आहे त्यावेळेसच आपण याच्यामध्ये अर्धा चमचा इनो किंवा सोडा टाकायचा आहे। बघा, मी ते अर्धा चमचा इनो घेतलेला आहे, तो पण घालून घेते याच्यामध्ये। आता छान असं इनो घातल्यानंतर हे एका डायरेक्शनमध्ये हलवत आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे। बघा, मी छान असं हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे। बघा, असं एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हलवत हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। बघा,
अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. बघा छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण आंबोळी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. बघा तवा आपला गरम झालेला आहे. त्यावर आपण आता तेल घालूया. थोडं तेल घालायचं, छान असं सगळीकडे पसरून घेऊया आणि मस्त असं आपलं गरम झालेलं आहे. बघा त्यावर आता बॅटर घालून घेऊया. बघा मी एका पळीने असं बॅटर घातलेलं आहे आणि आपलं थोडं हलक्या हाताने हे छान असं थोडं पसरवून घ्यायचं, जादा नाही, हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. बघा आणि त्याच्यावरून थोडं आता हे छान असं भाजण्यासाठी बघा वरून थोडं झाकण ठेवून याला छान असं 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असं, म्हणजे ते छान असं दोन्ही साईडने भाजलं जातं. बघा 2 ते 3 मिनटानंतर आपली आंबोळी छान अशी भाजलेली आहे. बघा जाळी छान अशी जाळीदार झालेली आहे. बघा सगळीकडे जाळी पडलेली आहे आपल्या आंबोळीला. बघा एकदम मस्त अशी, आणि मस्त अशी आपली आंबोळी झालेली आहे. बघा जाळीदार एकदम मस्त. बघा आता मी सगळ्या आंबोळ्या अशाच बनवून घेणार आहे. बघा दुसरी पण मी अशीच घालून घेतलेली आहे. बघा त्याच्यावर झाकण ठेवून आपण त्याला पण 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. बघा हे छान असं झालेलं आहे. बघा मस्त जाळीदार दुसरी पण आपली आंबोळी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी, तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा. बघा एकदम छान सगळीकडे जाळी पडलेली आहे आणि मऊ एकदम जाळीदार झालेले आहे. बघा अशा पद्धतीने बघा सगळ्या आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. मऊ लुसलुशीत एकदम जाळीदार आणि झटपट 10 ते 15 मिनटात आपल्या मऊ लुसलुशीत आंबोळी आणि चटणी पण आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.